मंडळी, ओ खरं तर आज बटाट्याचाच प्रकार आहे. त्याच्यामुळे दादांनी पटकन बटाटा कॅच दिला आणि मला पकडता आला. कसं आहे ना, पावसाळ्यामध्ये मुलांसाठी स्पेशली काय करायचा हा आपल्याला प्रश्न असतो. पण मुलांबरोबर चमचमीत आणि गरम गरम असे टी टाइम स्नॅक्स आपल्यालाही हवे असतात. आणि असाच एक पदार्थ आज आपल्या रुचकर मेजवानीच्या स्वयंपाकघरात आपण करणार आहोत आणि त्याचं नाव आहे चीझी पोटॅटो स्टिक्स. चला तर मग तयारी करूया. चीझी पोटॅटो स्टिक्ससाठी मी 4 बटाटे घेतले होते आणि ते स्वच्छ धुवून 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. आता काय करायचंय तर बटाट्याची सालं काढायची. बटाटे खूप शिजवायचे नाहीयेत, अगदी घळ करायचे नाहीयेत. सगळे बटाटे सोलून घ्यायचेत आणि आता आपल्याला हे छानपैकी किसायचे. हे सगळे बटाटे छान किसून घ्यायचेत. काय होतं, अनेकदा आपण हाताने कुस्करण्याचा प्रयत्न करतो पण त्याच्यामध्ये थोड्या थोड्या ना गुठळ्या राहतात. त्याच्यामुळे हे जेव्हा आपण छान किसून घेतो तेव्हा ते बॅटर जेव्हा आपण ते मळून घेतो ना तेव्हा एकजीव होतं छानपैकी. त्यामुळे सगळे किसून घेतलेले आहेत बटाटे. तांदळाचं पीठ हे ह्या बाइंडिंगला अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी 2 चमचे मोठे तांदळाचं पीठ घालणार आहे. 4 मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या, त्या सगळ्या घालायच्या आहेत. 1 वाटी छोटी साधारण मी तीळ घेतलेले आहेत, ते ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. पूर्ण असे छानपैकी ते दाताखाली आले पाहिजेत. 1 वाटी तीळ, 1 टीस्पून चाट मसाला, मिक्स हर्ब्स 1 चमचा, त्याला छान फ्लेवर येतो. चवीनुसार मीठ, पुदिना 1 छोटी वाटी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर 1 छोटी वाटी. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी नावाला, छान बाइंडिंग होण्यासाठी. फक्त हाताला लागेल एवढंच आणि एकदा छान ह्याचा गोळा करून घ्यायचा. एक छोटी वाटी पोहे भाजून घेतले होते आणि त्याचा मिक्सरमधनं चुरा करून घेतलेला आहे. तो मी एका प्लेटमध्ये ठेवला आहे. आता त्याच्यात काय काय ॲड करायचं आहे, चिली फ्लेक्स साधारण 1 चमचा, मिक्स हर्ब्स अर्धा चमचा, मीठ चवीनुसार अगदी थोडंसं, आणि हे सगळं छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला स्टिक्स तयार करायचे आहेत. अशा प्रकारे बटाट्याचं हे सारण जे आहे त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा, हातावरती थापायचा. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये चीज भरायचं आहे. हे छान चीज असं भरलं की ह्याला हळूहळू बंद करून घ्यायचं आणि छानपैकी असे त्याचे स्टिक्स म्हणजे लांब करायचे. आता थोड्याशा अशा प्रकारे मी असे स्टिक्स तयार केलेले आहेत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कोणताही त्याला आकार देऊ शकता, बॉल्स बनवू शकता किंवा पॅटिस टाईप बनवू शकता. आपल्याकडे साचे असतात तसेही तुम्ही बनवू शकता. आणि सगळे असे स्टिक्स तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण हे सगळे चीझी पोटॅटो स्टिक्स तयार आहेत. ते आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. गॅस ऑन करूया. तेल आपल्याला हे शॅलो फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे फक्त बेसला जेवढं तेल राहील तेवढंच घ्यायचं आहे. थोडं गरम करून घ्यायचं आहे तेल. गॅस मोठा करूया. तेल गरम झालेलं आहे. छान पलटून घेऊया
आणि दोन्ही साईडनी शॅलो फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडनी छान मस्त असे शॅलो फ्राय करून घेतल्यावरती हा काढून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे असं तळल्यानंतर लगेच जेव्हा चीज बाहेर येतं तेव्हा यमी वाटतं आणि मजा येते खायला धम्माल. अशा प्रकारे आपण सगळ्या ज्या चीझी पोटॅटो स्टिक्स आहेत त्या शॅलो फ्राय करून घेऊया. आहा, मस्त असा चीझी आणि स्पायसी आणि गरमागरम पदार्थ तयार आहे. मंडळी, हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे कळवण्यासाठी काय करायचं आहे तर रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच कमेंट करायचं आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज आपली इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मी पण हा पदार्थ खातो.